हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू आवर चॅनल कलरफुल लाईफ विथ SD आर्ट. फ्रेंड्स, आपण आज काढणार आहोत खूप सोपी आणि सुंदर आकर्षक 2 रांगोळी, ज्या की खूप लवकर आणि इझी होतात आणि खूप कमी रंग वापरून खूप आकर्षक रांगोळी दिसतात. या तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला नक्कीच रांगोळी आवडतील. आवडल्या का नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि जे कोणी नवीन असतील चॅनलवरती त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कीप वॉचिंग. थँक्यू.